नमस्कार, मी सायली आपलं मराठी बुकशेल्फ या चॅनलवर स्वागत करते. आज आपण पाहत आहात काव्य मैफिल ही मालिका आणि त्यात मी घेऊन आली आहे विझलो आज जरी मी ही एक मोटिवेशनल कविता कवी सुरेश भट यांची. चला तर मग ऐकूयात विझलो आज जरी मी. विझलो आज जरी मी हा माझा अंत नाही, पेटेन उद्या नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही. विझलो आज जरी मी हा माझा अंत नाही, पेटेन उद्या नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही. छाटले जरी पंख माझे, छाटले जरी पंख माझे, पुन्हा उडेन मी, अडवू शकेल मला अजून अशी भिंत नाही. छाटले जरी पंख माझे, पुन्हा उडेन मी, अडवू शकेन मला अजून अशी भिंत नाही. माझी झोपडी जाळण्याचे केले तर कैक कावे, माझी झोपडी जाळण्याचे केले तर कैक कावे, जळेल झोपडी अशी आग ती ज्वलंत नाही. वा, माझी झोपडी जाळण्याचे केले तर कैक कावे, जळेल झोपडी अशी आग ती ज्वलंत नाही. रोखण्यास वाट माझी वादळे होती आतुर, रोखण्यास वाट माझी वादळे होती आतुर, डोळ्यात जरी गेली धूळ थांबण्यास उसंत नाही. रोखण्यास वाट माझी वादळे होती आतुर, डोळ्यात जरी गेली धूळ थांबण्यास उसंत नाही. येतील वादळे, येतील वादळे, खेटेल तुफान, तरी वाट चालतो अडथळ्यांना भिवून अडखळणे पावलांना पसंत नाही. वा, शेवटच्या या चार ओळी पुन्हा एकदा वाचते, लक्षपूर्वक ऐका. येतील वादळे, खेटेल तुफान, तरी वाट चालतो अडथळ्यांना भिवून अडखळणे पावलांना पसंत नाही. येतील वादळे, खेटेल तुफान, तरी वाट चालतो अडखळ्यांना भिवून अडखळणे पावलांना पसंत नाही. खूप सुंदर अशी ही कविता होती कवी सुरेश भट यांची. अशाच छानशा कवितेसोबत पुन्हा एकदा भेटूया नवीन सदरात. तोपर्यंत स्टे ट्यून्ड अँड गुड बाय.